नुकतीच इयत्ता 10वी आणि 12वीच्या निकालाच्या तारखांविषयी शालेय शिक्षण मंत्री प्राध्यापिका वर्षाताई गायकवाड यांनी संभाव्य तारखा ज्या आहे त्याविषयी माहिती दिलेली आहे. तर इयत्ता 12वीचा निकाल हा जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये लागू शकतो आणि त्याचसोबत इयत्ता 10वीचा निकाल जो आहे तो जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागू शकतो. याविषयी या सर्व संभाव्य तारखा शालेय शिक्षण मंत्री प्राध्यापिका वर्षाताई गायकवाड यांनी सांगितलेल्या आहे. आता त्यामुळं इयत्ता 12वीचा निकाल हा दुसऱ्या आठवड्यामध्ये जूनच्या लागणार का आणि इयत्ता 10वीचा निकाल हा जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागणार का याकडे निश्चित विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं. त्याचसोबत संभाव्य या सर्व तारखा आहे. मात्र जेव्हा तारीखसुद्धा घोषित होईल, तारीख घोषित झाल्यानंतर इयत्ता 10वीचा आणि 12वीचा निकाल कसा पाहायचा, कसा तो ऑनलाईन डाउनलोड करायचा त्याची देखील माहिती आपण पुढं बघणार आहोत.